आज होती माझी रविवारची सुट्टी म्हणून मी निघालो सनाट सह्याद्रीच्या कुशीत माझ्या आठवड्याचा कामाचा तणाव कमी करायला आणि स्वतःला वेळ द्यायला आणि निसर्गात आईने दिलेला गरम गरम पास्ता खायला. पास्ता खाऊन माझं पोट भरलंच होतं, पण ह्या निसर्गाने माझं मन पण भरून काढलं. धबधब्याच्या पायथ्याला आल्यानंतर मला इंद्रधनुष बघायला मिळालं. मी खूप आनंदी झालो. निसर्गाचा आनंद मी खूप घेऊ लागलो. या झऱ्यांचा आवाज, या पाण्याचा खळखळणारा आवाज माझ्या कानात गुंजू लागला. परतीला निघायची वेळ झाली होती माझी. परतीला निघालोच होतो, पण अचानक त्याच्यात गाडी बंद पडली आणि शेवटी मला गॅरेजला यावं लागलं. गॅरेजला आल्यानंतर त्यांना विचारलं काय झालं, तर त्यांनी सांगितलं चेक करावं लागेल, मेजर इश्यू पण असू शकतं, सांगता येत नाही. टेन्शन आलं की आता इथून घरी परत जायचं कसं. गाडी जर बंद पडली तर गाडी इथंच लावून जावं लागेल आणि पुढल्या रविवार सुट्टीच्या दिवशी परत यावं लागेल, कारण मध्ये सुट्टी नाही. पण कशी बशी तिघांनी मिळून ती गाडी नीट केली. मला खूप आनंद झाला. तिघांनी शेवटी गाडी नीट केली. गाडी नीट झाल्यानंतर त्यांनी लगेच सेटअपला चालू केलं आणि सेटअप पटपट त्यांनी मला करून दिलं. पण थोडंसं वेळ लागला संध्याकाळी घरी निघायला, पण मी व्यवस्थितपणे घरी पोहोचलो.